नक्षल स्टार्ट करतोय आपण. त्यामध्ये कर्नाटक हायकोर्ट सेट असाइड क्रिएशन ऑफ अँटी करप्शन ब्युरो. अरे अँटी करप्शन ब्युरोचं निर्माण हायकोर्टाने बाजूला ठेवलं म्हणजे कर्नाटकाच्या काय मराठीत त्याला म्हणतात भ्रष्टाचार विरोधी पथक. फॉर्मर केरला मिनिस्टर थॉमस आयझॅक did not appeal. SSLV program should not be declared a failure. सेजेस्ट्रोची फेल्युअर म्हणून नका म्हणते त्याला. थोडस काही कामाचं नाही आपल्या. बघा आतंकवादी आहे त्याला ब्लॅकलिस्ट घोषित करण्यासाठी भारतानं म्हटलं पण चायनाने विरोध केला. लेटेस्टली हो आवाज येत नसेल आता होईल क्लिअर. होईल इंटरनॅशनल अनस्टेबल सगळं ग्रीन आहे बा. बघूया काय म्हणताय. 4 ड्रॉन 17 मिसिंग आफ्टर बोट कॅप्साइजेस इन यूपी. नदीमध्ये यमुना नदीमध्ये बोट उलटली, 4 बुडले, 17 मिसिंग आहे. आजही अनसेक्युअर्ड म्हणजे एकदम अनसेफ वेनी बोट मधून प्रवास करणं. खूप घटना होतात अशा इथे, खूप होतात. काय कारण असू शकतं यासाठी? काय कारण असू शकतात? धरणांमध्ये नद्यांमध्ये बोट उलटणे काय कारण असू शकतात? आणि उलटल्यानंतर मृत्यू होणे लोकांचा काय कारण असू शकतात? अचानक वाढलेला पाणी साठा नाही. कारणांमध्ये बघा सगळ्यात याच्यामधलं जे जहाज आहे ओके हे जहाज काही मेकॅनिकली परफेक्ट जहाज नाही. ओके असं आपले चिल्लर चाल्लर लाकडं ठोकून बनवलेले जहाज मेकॅनिकली व्यवस्थित नाही. एक दुसरं कारण असतं की क्षमता असते 15ची भरते 50. आपल्या गावातल्या ऑटो सारखं 3 जणांचे ऑटो असते, 15 जण बसवते इकडून तिकडून लटकून. त्याचप्रमाणे ड्रायव्हर कोणातरी माटीत जाऊन बसते, समोर ऑटोच्या एवढ्या सीटवर 5 जण बसलेले असतात, 6 जण बसलेले असतात. तोच प्रकार ओव्हरलोडेड. तिसरं असं असतं या जहाजांची प्रॉपर मेंटेनन्स झालेली नसते. चांगले असले तरी चालू आहे कोणी ऑथॉरिटी पाहायला येत नाही, काही नाही. त्यानंतर या जहाजात काही मशिनरी पण नसते किंवा डेप्थ सांगणार काही सांगणार की पाण्याचा स्पीड काय आहे काही सांगणार काही नसतं. चालू आहे काहीतरी. त्यानंतर लाईफ जॅकेट पण नसतात की इनकेस जर बुडली तर या लोकांना लाईफ जॅकेट घालून वाचतील तरी तरंगतील तरी असंही काही नसते. हे झाले सगळे म्हणजे ऑन द स्पॉट वाले काम. त्यानंतर काय की हा अनरजिस्टर्ड इलिगल टाईपचा बिझनेस आहे, इलिगल प्रकारचा ट्रान्सपोर्ट आहे. तर तो जो जहाज चालवणारा माणूस आहे त्याला किती ट्रेनिंग आहे जहाज चालवण्याचं, त्याच्यामध्ये कोणी ते काय म्हणतात त्याला गार्ड आहे ते कोणी आहे का, असं काही नसतं. बस चालू आहे म्हणजे आपली सायकल चालवायला जसं परमिशन लागत नाही किंवा लायसन्स लागत नाही, कैची पासून शिकायचं, जमलं तर जमलं नाही 2-4 वेळा पडायचं, त्या प्रकारे हे चालतं. पण कुठेतरी आणि गव्हर्नमेंट अजिबात लक्ष नाही या गोष्टीवरती. आणि त्यानंतर इथं गव्हर्नमेंटची अनुपस्थिती, ब्रिजची आवश्यकता पण ब्रिज बनलेली नाही. ठीक आहे. किंवा मेकनाइज्ड चांगल्या गव्हर्नमेंटच्या फेरीजची आवश्यकता आहे ते पण नाहीये. म्हणजे बोथ द साइड लक्षात ठेवा फक्त सांगितलेले कारण. पुढे बघूया. धनखड सॉन इन ॲज अ व्हाईस प्रेसिडेंट. SC अगेन्स्ट डिरिकग्नायझिंग पार्टीज ओव्हर फ्रीबीज. फ्रीबीज मुळे पार्टीला फ्रीबीज माहिती आहे झाली आपली चर्चा. फ्रीबीज मुळे पार्टीला डिरिकग्नाइज करा कारण त्याचं काय म्हणतात ती मान्यता रद्द करा सुप्रीम कोर्टाच्या विरुद्ध आहे. Militant target army camp for Jawan. Center taxing poor to view loan of friends. Mass mandate back in city. Violators to be fined 500. दिल्लीत परत मास सुरू झालं. 3 school girl abducted, sexually sexually assaulted. Girls managed to flee when accused were taking them to Chandigarh to sell them. बघा 2022 सुरू आहे आणि आजही मुलींना विकल्या जात आहे. म्हणजे कुठं कायदा सुव्यवस्था आहे किंवा कुठं समाजाची नैतिकता आहे आणि हे सगळे प्रॉस्टिट्यूशन साठी विकल्या जातात. आणि याच्यामधले बघा हे जे न्यूज मी वाचली मायनर आहेत सर्व मुली म्हणजे अंडर 18 आहेत. म्हणजे सेक्युरिटीच्या दृष्टीने विचार केला त्यांना शाळेतून किडनॅप केलं म्हणजे तर कसं करा. लॉ अँड मशिनरी किंवा पोलीस
काय करते, आणि शोधून काढलं, काही प्रॉब्लेम नाही. पण विचार केला तर अजूनही लोकांची हिंमत कशी होते या गोष्टीबद्दल विचार करण्याची. आणि याच्यामध्ये कन्व्हिक्शन असं लोकांना असं काय म्हणूया आपण, भीती दाखवणारं कन्व्हिक्शन नाहीये. खूप मोठे टायकून, खूप मोठे सिंडिकेट गँग याच्यामध्ये काम करतात. दरवर्षी भारतात 1,00,000पेक्षा जास्त मुली प्रॉस्टिट्यूशनसाठी येतात किंवा विकल्या जातात, भारतातल्या भारतात किंवा बाहेरून पण येणाऱ्या काही. मग कुठं चाललंय हे, म्हणजे आपलं जे फंडामेंटल राईट्स आहे त्याच्यामधलं एक आहे, आपला फंडामेंटल राईट आहे एक 24 शायद असेल, मला आठवत नाही एक्झॅक्ट आर्टिकल नंबर. आणि हे जे ऑफेन्स आहे अंडर IPC, याच्यामध्ये पनिशमेंट बघा 366 प्रोक्युरेशन ऑफ मायनर गर्ल, बाईंग, डिस्पोजिंग, हे ऑफेन्सेस सगळे लिहून ठेवलेले आहेत. पण याच्यामध्ये पनिशमेंट खूप जास्त झाल्या, हे आपल्याला कधी ऐकायला येत नाही. याच्यामध्ये कुठेतरी सुधारणा होऊन अशा लोकांना डेथ सेंटेन्स याची आवश्यकता आहे. म्हणजे मी नेहमीच फेवर करतो डेथ सेंटेन्सला, पण अशा गुन्ह्यामध्ये मात्र डेथ सेंटेन्सची आवश्यकता आहे. 23 आहे म्हणते आर्टिकल 23 जानकी 23, ट्रॅफिकिंग ऑफ ह्युमन इज प्रोहिबिटेड. म्हणजे मध्ययुगीन काळात गुलाम माणसं स्त्रिया विकणं तेव्हा तर समजू शकतो, तेव्हा सगळं जनावरच होते. पण आजही आपल्या सिव्हिलाइज सोसायटीत जनावर आहेत, हे असे दिसणाऱ्या माणसासारखे आहेत पण जनावरांपेक्षाही आहेत. आणि त्यात बघा आणखी एक महत्वाची गोष्ट काय की याच्यामध्ये 2 विमेन सुद्धा आहे, एक रुक्साना आणि एक ज्योती. म्हणजे विमेनच विमेनच्या विरुद्ध. म्हणजे विमेनला, महिलांना प्रोटेक्शनची आवश्यकता आहे, ते फक्त पुरुषांपासून प्रोटेक्शनची आवश्यकता आहे का? कळलं का क्रक्स या गोष्टीचा? म्हणजे महिलांच्या विरुद्ध होणाऱ्या क्राईम मध्ये महिलाही आहेत, फक्त पुरुषच आहेत असं नाही. चला पुढे बघूया. उदाहरण लक्षात ठेवा, त्या LG revokes pension of 9 ex-DD officers in 9-year-old graft case. Let it be. High Court dismisses plea. High Court judge remark on मनुस्मृती draws women groups ir. एका हायकोर्ट जजनं म्हटलं किंवा मनुस्मृतीमध्ये महिलांना काय मानाची वागणूक वगैरे वगैरे दिली आहे, तर त्याबद्दल चालू आहे मुद्दा. काही लोकांनी म्हटलं की नाही मनुस्मृती असं नाही आहे, जजनं चुकीचं म्हटलं. With BJP close on its heels, BJD turns its focus on tribals. ये साइट टू बी होल्ड. कुठला रे बाबा, धबधबा मस्त एकदम. टुरिस्ट एन्जॉय द व्ह्यू ऑफ द वेई सॅडॉंग फॉल. वेई सॅडॉंग फॉल चेरापुंजी मेघालया. बघा नॉर्थ ईस्टच्या एन्व्हायरमेंट वरती, एन्व्हायरमेंट म्हणजे मी ओव्हर अँड ऑल सगळ्या प्रकारचे एन्व्हायरमेंट म्हणतोय. दरवर्षी एक ना एक प्रश्न असतो. ओके, काही वर्षात एक प्रश्न होता ते लिव्हिंग ट्रीज ब्रिज बद्दल. कोणतं राज्य आहे जिथे झाडांच्या मुळापासून, जिवंत झाडांपासून त्यांच्या मुळांचा वापर करून लोकांनी नाल्यांवरती, नद्यांवरती पूल बनवलेत म्हणून. दरवर्षी नॉर्थ ईस्ट मधले एखादा नॅशनल पार्क, वाईल्ड लाईफ सँच्युरी असतेच. आता हा फॉल आहे, वॉटरफॉल लिहून ठेवायचं फक्त, बाकी काही देणं नाही आपल्याला. वेई सॅडॉंग वॉटरफॉल, मेघालया नियर चेरापुंजी. बस कळलं का फॅक्ट प्रिलिम साठी सर्वांना? कसं फाइंड आउट करायचं तर कुठल्या इमेजच्या खाली? सिंगल प्रश्न सुद्धा राहू शकतो किंवा मॅच द पेअर मध्ये काळात पडेल किंवा आणखी कुठेतरी. आसाम अरुणाचल फॉर्म्स पॅनल टू रिझॉल्व्ह बाउंड्री डिस्प्यूट. आता आसाम हे आपलंच राज्य, अरुणाचल हे आपलंच राज्य, यांच्यामध्ये बाउंड्री डिस्प्यूट आहे. आता 2 देशामध्ये बाउंड्री डिस्प्यूट असणं समजण्यासारखं आहे, पण 2 राज्यामध्ये बाउंड्री डिस्प्यूट असणं थोडंसं कॉम्प्लिकेट वाटतं. कारण की आर्टिकल 2, 3 याच्यानुसार सगळे अधिकार केंद्राकडे आहे. केंद्रानेच राज्यांची निर्मिती केली आहे, केंद्रानेच राज्याची बॉर्डर ठरवलेली आहे. ओके, मग याच्यात डिस्प्यूट कसा काय येतो बघूया काय म्हणता येतं. Assam and Arunachal Pradesh have formed 12 regional committees to expedite the process of identification of early resolution of disputed areas along their 804.10 kilometer border. म्हणजे यांची बॉर्डर आहे आसाम अरुणाचलची. These 2 states had dispute in 123 villages along the border, but the number was restricted to 86 in the Namsai Declaration. नामसाई डिक्लेरेशन कोणत्या 2 राज्याच्या बाबतीत आहे? झाला प्रश्न प्रिलिम साठी. स्टेटेड द डॉक्युमेंट. ठीक आहे, पुढे काय म्हणताय? At the Assam Regional Committee meeting held today, we decided that the regional panels of both states would jointly visit the disputed areas before submitting their reports. दोन्ही राज्याचे जॉईंट पॅनल अभ्यास करतील. आसाम has 8 districts while Arunachal has 12 along the interstate boundaries. आसामचे 8 राज्य, आसामचे 8 जिल्हे आणि अरुणाचलचे 12 जिल्हे.
The Assam Arunachal Pradesh border dispute resolution formula is similar to one Assam and Meghalaya applied for resolving the dispute along their 885-kilometer boundary of the 12 disputed sector in Assam Meghalaya border. 50-50 settlement has been signed for 6 less complicated areas. 50-50 assignment कोणत्या राज्यामध्ये होती? Assam Meghalaya. Mr. Bora said that Assam Chief Minister and his Mizoram counterpart Zorathanga would hold their next meeting in New Delhi towards finding amicable solution. Amicable नाही तर काय मारामाऱ्या करता का म्हणा आता? काय युद्ध करता दोन राज्य? The boundary dispute between these two states has its roots in two colonial demarcation, one in 1875 and 1933. आता हे ब्रिटिश काळातलं सोडा ना, हे ब्रिटिश काळातलं मग इंडिपेंडन्सचा फायदा काय? जर तुम्ही 1875 1933 नुसार जर लढायला लागले तर 1947 नंतर काय परिस्थिती होती त्याच्यामध्ये चालायला पाहिजे का नाही? अरे कळलं का? नाही तर ब्रिटिश रूल जर अजूनही सगळ्याच ठिकाणी जर ब्रिटिश लॉ फॉलो कराल, त्यांचे निर्णय फॉलो कराल तर कसं जमणार आहे? ते काही इथं आपलं कल्याण करायला आले होते का ब्रिटिशर्स? त्यांच्या हिशोबाने चालणार आहे 1875 रिझॉल्युशन काहीतरी. चला बघूया काय म्हणते पुढे. काँग्रेस रेज प्रॉब्लेम्स इन हरियाणा हटा. हायकोर्ट क्वेश्चन्स FIR अगेन्स्ट जय भीम डायरेक्टर एक्टर सूर्या. मद्रास हायकोर्ट रिझर्व्स ऑर्डर इन OPS केस अगेन्स्ट जुलेटिल. काय म्हणतोय? A tale of valor, vendetta, and victimhood, from being a voice of the people against Rampur royalty to fighting against the marginalization of Muslim Indian politics. Samajwadi Party hata politics है. देखा मनते हैं क्या? A salam like no other. Personal belongings and partisan sentiments. Refugee families and independent groups are preserving memories of the world's largest migration with object brought from across the India-Pakistan border in 1947. Art and culture सब बगुया काम करता. Material memory. Pritam Kaur's Fulkari Port at the Partition Museum donated by Gurpreet Kaur Mani. Davinder Singh PDL with Fulkari and utensils brought by his parent across the border. जेव्हा पार्टिशन झालं तेव्हा आलेले. आता बघा काही वर्षात एक प्रश्न होता प्रिलिम मध्ये. कलमकारी ही आर्ट भारताच्या कोणत्या भागात आहे एवढंच विचारलं. नॉर्थ, साऊथ, ईस्ट आणि वेस्ट. ओके, कलमकारी ते होतं साऊथ. आन्सर त्याचं. आता फुलकारी ही आर्ट कोण्या भागात आहे मग भारताच्या? तामिळनाडू, केरला. याचं याच कॉन्टेक्स्ट उत्तर सांगा. ईस्ट, वेस्ट, नॉर्थ, साऊथ. आणि फुलकारी ही आर्ट कशावरती केली जाते? ज्वेलरीवरती केली जाते, भांड्यांवरती केली जाते की कपड्यांवरती केली जाते? प्रश्न कळला का? सर्वांना? नोट डाऊन करून ठेवा. फुलकारी ही एक क्लोथिंग आर्ट आहे आणि जी कुठे आहे? भारताच्या नॉर्थ वेस्ट मध्ये, पंजाब वाला रिजन. भैया साहेब प्रश्न नाही कळला? कलमकारी मी जुना प्रश्न सांगितला तुम्हाला. त्या कलमकारीवरती प्रश्न आलेला आहे. आता फुलकारी आहे. फुलकारी काय आहे आणि कोणत्या भागात आहे? कशावरती केले जाते? कपड्यावरती केलेली आर्ट आहे. सांगितलं मी. चला आता हे काही वाचायची गरज नाही. द रिटर्न ऑफ किंग गिल्स पिलोस्टोन, curator of Tipu Sultan, Image and Distance, an exhibition of the visual history of the Anglo-Mysore War, explores the public narrative surrounding these events for 2 centuries. ठीक आहे, हे एक्झिबिशन आहे अँग्लो मैसूर वॉर बद्दलचं, बाकी काही नाही. पेन ऑफ मायग्रेशन, ए सिंधी फॅमिली रिकॉल देअर डार्क डेज अँड हाऊ दे फॉट पॉवर्टी पोस्ट 1947. पार्टिशन नंतर गंभीर परिस्थिती होती. ठीक आहे, पार्टिशन वरती क्वेश्चन तुम्हाला हिस्ट्री ऑप्शन मध्ये राहतील, जीएस मध्ये तर नाही. कर्नाटक हायकोर्ट सेट्स असाइड क्रिएशन ऑफ ACB, अँटी करप्शन ब्युरोला कॅन्सल करून टाकलं म्हणते. बघूया काय म्हणते. It restored the power of लोकायुक्त to probe cases of graft against public servant. म्हणजे कर्नाटक हायकोर्टने जे लोकायुक्त आहे, लोकपाल आणि लोकायुक्त सिलेबसला आहे का आपल्याला? लोकपाल आणि लोकायुक्त सिलेबसला आहे का? कधी क्वेश्चन पाहिले का याच्यावरती?
प्रश्न पण आलेले आहेत. आता हायकोर्टाने काय केलंय, लोकायुक्त राज्याचा जो असतो लोकायुक्त त्याचे करप्शन केसेसच्या बाबतीतचे पॉवर रिस्टोर केले, वापस दिले. बघूया. इन अ मेजर सेटबॅक टू द स्टेट गव्हर्नमेंट, द हायकोर्ट ऑफ कर्नाटका ऑन थर्सडे सेट असाइड द कॉन्स्टिट्यूशन ऑफ अ सेपरेट अँटी करप्शन ब्युरो अंडर द डायरेक्ट कंट्रोल ऑफ चीफ मिनिस्टर. डायरेक्ट चीफ मिनिस्टरच्या कंट्रोलमध्ये असणारं जे अँटी करप्शन ब्युरोची एक विंग होती त्याला अनकॉन्स्टिट्युशनल डिक्लेअर करून टाकलं. In 2016, by withdrawing the powers vested with the Karnataka Lokayukta Police Wing to probe all cases under Prevention of Corruption Act 1988. मला डायरेक्टली ऍक्ट सिलेबस मध्ये नाहीये, पण बघा 2016 मध्ये काय केलं होतं, कर्नाटकाच्या सीएमनी लोकायुक्त जे पॉवर होते ते पॉवर काढून घेतले आणि अँटी करप्शन ब्युरो जे स्पेशल विंग म्हणूया आपण, डायरेक्ट कंट्रोल अंडर सीएम त्याला देऊन टाकले. हायकोर्टाने ते सगळं कॅन्सल करून टाकलं. The state government is not justified in constituting the ACB by an executive government order dated March was exercising its executive power under Article 162 of the Constitution of India. When Karnataka Lokayukta Act 1984 has occupied the field to eradicate corruption in the state court of the court काय म्हणणं, ऑलरेडी तुमचा ऍक्ट आहे ना लोकायुक्त ऍक्ट 1984, तो असल्यानंतर 162 नुसार तुम्ही त्या ऍक्टचे पॉवर रद्द करून स्वतःकडे घेऊ शकत नाही. While declaring that the ACB stood abolished with the immediate effect, the court restored the power. The court restored the power to investigate corruption cases to the Lokayukta. Police wing is existed prior to the creation of ACB. लोकायुक्ताकडे सुद्धा पोलीस असते, लोकायुक्ताची पोलीस विंग आहे, त्यांना त्यांचे पॉवर वापर दिले. The court also made it clear that all the pending inquiries, investigation and cases being prosecuted by the ACB got transferred to the Lokayukta police wing for further action as per law. जे एसीबी अबॉलिश केली त्याच्याकडे पेंडिंग असणाऱ्या सर्व केसेस लोकायुक्ताकडे ट्रान्सफर करून दिल्या. तर ठीक आहे, हे कोणी काय म्हटलं हे लेटेड बी, पण इथून आपल्याला काय शिकायला मिळतं बघा या केसमधून, एक कुठेतरी एक्झिक्युटिव्ह आणि लेजिस्लेचर यांच्या रिलेशनशिप मध्ये बॅलन्स जे येतं ते ज्युडिशियल डिसिजन्सने येतं. जे इंटरप्रिटेशन ऑफ कॉन्स्टिट्यूशन, संविधानाचं काय स्पष्टीकरण म्हणूया, इंटरप्रिटेशन हे प्रॉपर होणं, हे प्रॉपर ऍडमिशनसाठी खूप आवश्यक असतं. जर 162 जर इंटरप्रिटेशन प्रॉपर झालं नसतं तर लोकपाल लोकायुक्त ऍक्ट हा पास करून काही फायदा झाला नसता त्या राज्यामध्ये. कळलं का? ज्युडिशियल डिसिजनचं इम्पॉर्टन्स, हायकोर्टाच्या एखाद्या निर्णयाचं इम्पॉर्टन्स खूप सारे आहेत, पण हे उदाहरण लक्षात ठेवायचं. 1000 rarely seen artwork at Independence Day Expo in Kolkata. Let it be. Isaac need not appear till August. Noted singer. ठीक आहे. Alliance with Sena was unnatural. पटोले बापा लवकर जाग आली. See more held for Yuva Morcha leaders murder in Karnataka. They are suspected to be associated with the PFI SDPI police. आता हे समजत नाही, युवा मोर्चा येईल फुरसत कुठून भेटते या सगळ्या गोष्टी डोकं घालायची. आपलं शिक्षण, आपला काम धंदा हे सोडून राजकारणात झालेलं आहे. राजीव केस, नलिनी मूज सुप्रीम कोर्ट फॉर प्रीमॅच्युअर रिलीज. मला एक समजलं नाही आज पण, तर राजीव गांधीच्या केसमध्ये 1989 साली की 90 साली राजीव गांधीची डेथ झाली, म्हणजे बॉम्ब ब्लास्ट, असॅसिनेशन. त्यांच्या लोकांना अजून फाशी नाही झाली, त्यांना कोणाला तरी सोडलेलं आहे. तर ज्या देशाच्या पीएमचे मर्डरर, ओके, यांना फाशी होणं कठीण आहे, तर सामान्य माणसाच्या डोक्यात विचार राहील का की खून केल्यावर फाशी होईल म्हणून आपल्याला? तर त्यांना जेलमधून सोडून द्यायला देऊ शकते 10, 20, 25, 30 वर्षानंतर. मग सामान्य माणसाच्या डोक्यात खून या गुन्ह्याबद्दल काही भीती राहील का? कठीण आहे. त्यांना तर काही वर्ष आधीच फाशी व्हायला पाहिजे होती. ते झाल्यानंतर लगेच 2-4 वर्षात, 1 वर्षात फाशी व्हायला पाहिजे होती. ते अशी तशी नाही, म्हणजे टेरर ऑफ लॉ बिलकुलच नाही. लोकांच्या म्हणजे काय खतरनाक काम. लाईफ हिट इन महाराष्ट्र फॉलोइंग हेवी रेन, सगळीकडे पाऊस. रूल ऑफ लॉ कुठं हे समजत नाही. रूल ऑफ मेन चालू असल्यासारखं वाटतं. 9 इंडियन फिशरमॅन हेल्ड बाय श्रीलंकन नेव्ही. ठीक आहे, तेच काम करा. टेक्स्ट अँड कॉन्टेक्स्ट. व्हॉट इज क्रिमिनल प्रोसिजर आयडेंटिफिकेशन ऍक्ट 2022 ऍज इट इज येणाऱ्या मेन्स मध्ये येणार आहे हा.
आणि पुढे असं असणार आहे, कशा प्रकारे हा कायदा क्रिमिनल जस्टिस सिस्टीमला एक्सपेडिएट करेल, म्हणजे स्पीड वाढवेल, स्पीड, इफिशियन्सी हे दोन्ही वाढवतील, असा प्रश्न असणार आहे. हे जे क्रिमिनल अमेंडमेंट प्रोसिजर, क्रिमिनल प्रोसिजर अमेंडमेंट जे आहे, CRPC अमेंडमेंट आहे 2022 ची, या अमेंडमेंटचं स्वरूप काय आहे आणि कशा प्रकारे यामुळे गुन्ह्याची काय केस चालवणं किंवा तपास करणं हे स्पीडी होईल आणि जास्त चांगल्या प्रकारे. प्रश्न कळला का? पुढे वाचायला सुरुवात करू आपण. How is the recent legislation different from the earlier identification of prisoners act 1920? What are the main concerns and opposition against this act? हा सुद्धा डायरेक्ट प्रश्न राहू शकतो. 1920 चा कायदा, आयडेंटिफिकेशन ऑफ प्रिझनर्स ऍक्ट, आणि हा ऍक्ट त्याच्यामध्ये काय फरक आहे आणि या ऍक्ट मध्ये काय चॅलेंजेस, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह असं काहीतरी डायरेक्ट हेडिंग मध्ये त्यांनीच प्रश्न दिलेला आहे. The Criminal Procedure Identification Act 2022 provides legal sanction to law enforcement agencies for taking measurement of conviction other persons for the purpose of identification and investigation of criminal matter. कुठलाही क्रिमिनल केस मध्ये विधा काय का, सध्या विधायकच आहे ते, ओके, पण हा ऍक्ट झालेला आहे. व्हॉट इज द क्रिमिनल प्रोसिजर अमेंडमेंट आयडेंटिफिकेशन ऍक्ट 2022 ऍक्ट झालाय. आता विधेयक कुठं राहिला, आता ऍक्ट झालाय तो, नाही तर बिल असतं. आता काय म्हणतो, आता यानुसार काय केलंय, जे एजन्सीज आहेत तपास करणाऱ्या, पोलीस म्हणा किंवा स्पेशल एजन्सीज म्हणा, यांना जे आरोपी आहेत, कन्व्हिक्ट्स, गुन्हेगार आहेत किंवा जे अदर व्यक्ती आहे, यांची ओळख पटवण्यासाठी ज्या गोष्टी आवश्यक आहेत, DNA, BNA समजून घ्या, फिंगरप्रिंट, आयरिस स्कॅन, DNA, हे सगळं घेण्याचे अधिकार. While the legislation was enacted earlier this year, notified कधी केलं, 4 ऑगस्ट 2022. It also repealed the existing Identification of Prisoners Act. तुरुंगात जे आहेत त्यांच्या आयडेंटिफिकेशनचा जो कायदा होता तो रद्द केला आणि हा ऍक्ट सुरू झाला. व्हॉट इज द यूज ऑफ आयडेंटिफिकेशन डिटेल्स इन क्रिमिनल ट्रायल्स? कोणत्याही फौजदारी केसची जेव्हा काय खटला चालू असतो, केस चालू असते, तेव्हा आयडेंटिफिकेशन, ओळख, याचं काय महत्व आहे? Measurement and photographs for identification have 3 main purposes. First, to establish identity of the culprit. Okay. Second, to identify suspect repetition of similar offense of the same person. And third, establish previous conviction. एखाद्या जो व्यक्ती तुरुंगात आहे त्याची ओळख पक्की करण्याचे काय फायदे आहेत? एक, बाबा तोच व्यक्ती आहे. दुसरं कुठे जर आणखी गुन्हा झाला तर त्या व्यक्तीची परत ओळख करणं, आणि दुसऱ्या किंवा तिसऱ्या गुन्ह्याबद्दल किंवा आणखी पुढच्या गुन्ह्याबद्दल जास्त शिक्षा देण्याच्या बाबतीत डायरेक्ट त्यांना मग स्वतःचं नाव बदलू द्या, चेहरा बदलू द्या, काही करा, फिंगरप्रिंट आहेत ना त्याचे, की हा तोच होता. What was the previous Identification Prisoners Act 1920? Even though the police has power of arrest, mere arrest does not give them a right to search a person. पोलिसांना अधिकार आहे अरेस्ट करण्याचे, पण त्या व्यक्तीचा काय तपास करण्याचे अधिकार नाही, त्याचा शारीरिक तपास. The police require legal sanction to search person and collect evidence. The legal sanctions are designed so as to maintain balance between rights of the individual and interests of the society in prosecution and prevention of offenses. आणि कोर्टाचे परमिशन घ्यायला लागतात, खूप सारे परमिशन घ्यायला लागतात पोलिसांना. याची ब्लड टेस्ट करायची का, याची DNA टेस्ट करायची का, फिंगरप्रिंट, जे काय करायचं. The legislation comes in the backdrop of the right to privacy being recognized as a fundamental right. The fundamental facet of the right to privacy is the protection from the invasion of one's physical privacy. आता त्या ज्या व्यक्तीला अरेस्ट केलंय त्या व्यक्तीचे DNA, त्याचे सॅम्पल, त्याची सगळी माहिती पोलिसांकडे असणं, फिंगरप्रिंट वगैरे, हे कुठे त्याच्या राईट टू प्रायव्हसीचं व्हायलेशन आहे का, असं चॅलेंज येतंय. The Identification of Prisoners Act 1920 became necessary when the recording of newer forms of evidence such as fingerprint, footprint, measurement started being more accurate and reliable. हा ऍक्ट कधी आला? 1920 चा, जेव्हा फिंगरप्रिंट समजणं, फुटप्रिंट समजणं हे सायंटिफिकली पक्क झालं तेव्हा. The statement of objectives and reasons for the Identity of Prisoners Act 1920 state that the value of scientific use of finger impression and photographs as agents in the detection of crime and identification of criminal is well known. कुठल्याही गुन्ह्यामध्ये त्या व्यक्तीच्या बोटाचे ठसे जे काही आहे याचा रोल प्ले करतो. It further goes on to state that although the lack of legal sanction has not created problems before, there were increasing instances of prisoners refusing to allow their fingerprints or photographs be recorded. पण पहिले असं होतं की जे आरोपी आहे, जे कैदी आहे, स्वतःचे फोटो काढू देत नव्हते, फिंगरप्रिंट देत नव्हते. Therefore,
to prevent such repeat in the future and to place the taking of measurement, etc., which is a normal incident of police work in India elsewhere on regular footing, it was considered necessary to enact Identification of Prisoner Act. मग हा का पास करण्यात आला 20 मध्ये? कारण या आधी जे कैदी आहे, जे आरोपी आहे, हे यांचे फिंगरप्रिंट, ब्लड याचे सॅम्पल देत नव्हते, म्हणून मग हा 1920 ऍक्ट काढला. तुम्हाला द्यावंच लागेल बाबा. व्हॉट वॉज द नीड टू रिप्लेस दिस ऍक्ट? मग त्या ऍक्टला काढून आता हा नवीन 2022 ऍक्ट का? काय गरज आहे? Over the years, the need to amend and update the Identification of Prisoners Act 1920 has been voiced several times. 1920 ऍक्टला दुरुस्त करण्याचे बरेचदा आवाज आले. 1980, the 18th report of the Law Commission of India undertook a review of the legislation and recommended several amendments. This was done in the backdrop of the state of UP versus Ram Babu Mishra case. The Supreme Court had highlighted a need for amending this law. आलं कधी तर लिहू शकता, पेपर मध्ये आलं. हा, the first set of recommendations laid out the need to amend the act to expand the scope of measurement, include palm impression, okay, तळहात, स्पेसिमेन ऑफ सिग्नेचर, त्याची सही घेणं, त्याचं अक्षर कसं आहे ते पाहणं, आवाज रेकॉर्ड करणं, हे सगळं मान्य करण्यात आलं. The second set of recommendations raised the need to allowing measurement to be taken for proceeding other than those under CRPC. दुसरे रेकमेंडेशन काय होते की CRPCच्या व्यतिरिक्त अदर आणखी जर कुठल्या ट्रायल असतील तर त्याच्या सुद्धा त्याचा वापर केला गेला पाहिजे. Law Commission report also notes that the need for an amendment is reflected by the numerous amendments made to the act by several acts. Okay, the Minister of Home Affairs, while laying down criminal procedure identity bill in Lok Sabha, observed that with advancements in forensic science मध्ये आपला विकास झालाय, त्यासोबतच हे जे मेजरमेंट आहे, पहिले फॉरेन्सिक सायन्स नव्हतं, हातापायचे ठसे घ्या एवढंच होतं. आता डीएनए पर्यंत काम केलं, त्याच्यामध्ये रेकॉर्ड घेतले गेले पाहिजे. व्हॉट आर द मेन हायलाइट्स अँड डिफरन्स इन बोथ लेजिस्लेशन? दोन कायद्यामध्ये फरक काय 1920 चा आणि सध्याचा? Like the Identification of Prisoners Act 1920, the new Criminal Procedure Identification Act 2022 provides legal sanction to law enforcement agencies for the collection of measurement. ज्या एजन्सीज आहेत म्हणजे पोलीस सरळ यांना पुरावे गोळा करण्याचा अधिकार देत. The purpose is to create a usable database of this measurement. Database create करना. While at the state level, each state is required to notify appropriate agency to collect, preserve this database of the measurement. राज्याला करायचं आहे की तू डाटा कोण कलेक्ट करेल, कोण जमा करून ठेवेल सुरक्षित. ओके, नॅशनल लेवलला NCRB, नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो, नॅशनल लेवलला हे करणार सगळं. ठीक आहे. आता पुढे, व्हॉट आर सम ऑफ द कन्सर्न विथ द प्रेझेंट लेजिस्लेशन? चॅलेंजेस काय किंवा कुठल्या गोष्टी बाबतीत निगेटिव्हली घेतल्या तर क्रिटिसाइज केल्या जातात. Since the Identification of Prisoners Act 1920 was a colonial legislation, ब्रिटिश काळातलं होतं. Its duplication in Criminal Procedure Identification Act 2020, a post-independent legislation, has raised some concern related to protection of fundamental rights. मूलभूत अधिकारांच्या संरक्षणाबद्दल. क्रिमिनलला कुठले आले मूलभूत अधिकार? क्रिमिनल लोकांना मूलभूत अधिकार असायला पाहिजे का? आरोपी म्हणत नाही मी, क्रिमिनल ज्याचा गुन्हा सिद्ध झालाय सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊन, त्याला मूलभूत अधिकार असायला पाहिजे का सामान्य माणसाप्रमाणे? बिलकुल नाही. जेवढा हिनियस क्राईम तेवढा त्याला कोणता अधिकार नाही, ना खायचा ना प्यायचा, कोणता अधिकार नाही द्यायला पाहिजे. आता हे जे वरती आपण क्राईम वाचले, 4 मायनर गर्ल्सना, शाळेत जाणाऱ्या पोरांना विकून टाकलं प्रॉस्टिट्यूशन पर्पज साठी. आता अशा आरोपींना गुन्हा सिद्ध झाला, अशांना मूलभूत अधिकाराची गोष्ट करायला पाहिजे का त्यांच्या? की त्यांना हवा मिळालीच पाहिजे, पाणी मिळालंच पाहिजे, खायला मिळालंच पाहिजे, आणि त्यांना हे रेमेडी ते रेमेडी मिळाली पाहिजे? बिलकुल नाही. त्यांना क्रिमिनल लोकांना, जे गुन्हेगार आहेत यांना मूलभूत अधिकार नको. गुन्हेगारांना, आरोपींना नाही, आरोपी नसलेच पाहिजे, सामान्य माणसाला असलेच पाहिजे. म्हणजे गुन्हेगार आहे आणि किती मोठ्या गुन्ह्यामध्ये ते गुन्हेगार सिद्ध झालेले आहेत याच्यावर डिपेंड करेल. त्यानुसार त्यांचे मूलभूत अधिकार काढून घेतले पाहिजे. सध्या एक चालू आहे, शिक्षा लगेच नाही, डायरेक्ट चौकातच फाशी द्यायला पाहिजे. अशा गुन्ह्यामध्ये चौकात फाशी देऊन लाईव्ह टेलिकास्ट 24 लाईव्ह टेलिकास्ट सर्व चॅनलवरती, जेणेकरून जे बाकी लोक आहेत त्या माइंडसेटचे यांना एक भीतीतरी निर्माण होईल कायद्याची. ब्रिटिश अमेरिकेत एक सिस्टीम होते इलेक्ट्रिक शॉक चेअर, ते काही गुन्ह्यामध्ये इलेक्ट्रिकच्या खुर्ची शॉक देऊन मारायचे, फाशी न देता तळपू मारायचे. तशी आवश्यकता असं कधी वाटतं, कारण की जो आपण क्राईमचा रेट पाहतो आपल्या ते स्पेशली ऑफेन्स ह्युमन रेप अँड मर्डर, ब्रुटल रेप, 4 वर्षाच्या मुलीवर रेप, हे असे जे आहेत व्हेरी रिसेंटली झालेली घटना आहे.
ड्रग्स ट्रॅफिकिंग, ह्युमन ट्रॅफिकिंग, अशा गुन्ह्यामध्ये फाशीची शिक्षा नितांत आवश्यक आहे. आणि ते अशी साधी होती नाही, डिग्निटी वाली नाही, एकदम तडपू. कायद्याची भीती असायलाच पाहिजे, त्याशिवाय सुधारणा होत नाही. पुढे काय म्हणते आता बघा. आता जे आहेत ह्युमन राईट ऍक्टिव्हिस्ट यांचं म्हणणं आहे की त्यांचे फंडामेंटल राईट व्हायलेट वगैरे होतील. सो गुन्हेगारांना फंडामेंटल राईट नसावेत, तुम्ही तुमचं मत ठेवू शकता. मला जर लिहायला आलं तर मी हेच लिहिणार आहे मेन्समध्ये डायरेक्ट, गंभीर गुन्ह्यामधल्या गुन्हेगारांना फंडामेंटल राईट्स नकोत. त्यांना नागरिकच मान्य नाही करायचं, फंडामेंटल राईट तर दूरची गोष्ट आहे. त्यांना ह्युमन म्हणूनच मान्य नाही करायचं, माणूस म्हणूनच मान्य नाही करायचं, मग अधिकार कुठून द्यायचे? जनावरासारखं बिहेवियर करताना माणूस म्हणून का रिकॉग्नाइज करायचं? The legislation comes in the background of right to privacy being recognized as a fundamental right. वेगळं राईट टू प्रायव्हसी, आता हा सुद्धा मोठा मुद्दा आहे. राईट टू प्रायव्हसी हा सगळ्यांनाच असते, नो डाऊट. पण व्यक्ती मोठा की राष्ट्र मोठं? व्यक्ती मोठा की राष्ट्र मोठं? राष्ट्र. धर्म मोठा की देश मोठा? धर्म मोठा की देश मोठा? हा थोडा कॉम्प्लिकेटेड मुद्दा आहे. तसा देशच मोठा, धर्म सेकंडरी. ओके, देश मोठा. पण राईट टू प्रायव्हसीचा जर विचार केला आपण तर देश पहिले, व्यक्ती नंतर. मग काही व्यक्तींच्या लिमिटेड प्रायव्हसी जर व्हायलेट होऊन जर राष्ट्रहित साधल्या जात असेल तर कसली आली प्रायव्हसी? ओके, a fundamental facet of the right to privacy is protection from the invasion of one's physical privacy. As per the Puttaswamy judgment, for privacy intrusive measures to be constitutional, there is need to be measure to be taken pursuant to legitimate aim of the state. Legitimate aim of the state. राष्ट्रहित किंवा कायदेशीर जे उद्दिष्ट आहे राज्याचं, देशाचं, याच्यासाठी आपण कोणाची प्रायव्हसी व्हायलेट करू शकलो पाहिजे, असं म्हणजे करू शकतो. पुट्टस्वामी जजमेंट मध्ये म्हटलं सुप्रीम कोर्टाने. नेसेसरी अँड प्रोपोर्शनेट, आवश्यक आणि प्रमाणशीर. नाही तर मग 1 रुपयाचं काम नाही 10 रुपयाचा त्रास देऊन राहिलं त्याला जमणार नाही. टू द एम being sought to be achieved. In this case, while the first two tests are satisfied as prevention and investigation of crime. पहिली टेस्ट सॅटिस्फाय झाली की कोणत्या तरी गुन्ह्याचा तपास करतोय आपण, त्या व्यक्तीचा त्या गुन्ह्याचा प्रॉपर तपास होणं आवश्यक आहे, तेव्हा आरोपीला शिक्षा होईल. ज्याच्यावरती अन्याय झालाय त्याला न्याय मिळेल. त्यासाठी त्याची आरोपीची राईट टू प्रायव्हसी व्हायलेट झाली तरी चालेल. हे जे लेजिटिमेट एम, प्रिव्हेन्शन ऑफ क्राईम इज लेजिटिमेट एम. गुन्हेगाराला शिक्षा करणं हे कायदेशीर उद्दिष्ट आहे. And the measurements are being taken under the valid legislation. The satisfaction of the third test of necessity, आवश्यकता, and proportionality has been challenged on the multiple counts. मग खरंच त्याची आवश्यकता किती आहे आणि किती प्रमाणात त्याचा राईट टू प्रायव्हसी व्हायलेट करावं याच्यावरती चॅलेंज केलंय कोर्टामध्ये. While the need for expansion of the measurement that can be taken is well justified. The inclusion of derivative data such as analysis, behavioral attribute have raised concern that data processing may go beyond recording core measurement. That is, some of these measurements could be proceed for providing policing. While this is a legitimate concern and the purpose for which the measurements can be proceeds need to be better defined. ठीक आहे, आता चॅलेंज काय की हा जो डाटा जमा केला जातोय, ओके, याच्यावर तुम्ही प्रेडिक्टिव्ह पोलिसिंग म्हणजे हा असं करू शकेल, याच्यावर जी माहिती आपल्याकडे आहे यानं असं केलं असेल, हा असं करू शकेल, अशी पोलिसिंग होईल असं म्हणताय. त्यानंतर जी मेजरमेंट आहे त्याची प्रॉपर व्याख्या करणं आवश्यक आहे. मिअरली रेकॉर्डिंग कोर मेजरमेंट विदाउट कंडक्टिंग रिक्वायर्ड फॉरेन्सिक्स ऑन देम वुड सिव्हिअरली लिमिट द युजिबिलिटी ऑफ दिस मेजरमेंट. ठीक आहे, सेकंड चॅलेंज. Unlike the Identification of Prisoners Act 1920, which provided that the measurements will be taken for those either convicted or arrested for the offences that entail imprisonment of 1 year or upward, the current law allows the measurement of the taken. The 1920 जो ऍक्ट आहे, ज्या व्यक्तींना शिक्षा झालेली आहे 1 वर्षापेक्षा जास्त गुन्ह्यामध्ये, त्यांचाच फक्त डाटा घेतला जात होता. पण हा जो सध्याचा जो 2022चा ऍक्ट आहे याच्यामध्ये गुन्हेगार, अटक केलेले व्यक्ती, इन्क्लुडिंग पेटी ऑफेन्सेस, चिल्लर ऑफेन्सेस मध्ये जरी त्याला गुन्हा अटक केलेली असेल तरी सुद्धा त्याचा डाटा घेण्याची प्रोव्हिजन यामध्ये केलेली आहे.
The necessity of taking measurement of such persons for investigation offenses clear. पण चिल्लर ऑफेन्सेस मध्ये नाही घ्यायला पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. And such discretion is likely to result in abuse of the law at lower levels and overburdening of the system used for collection and storage of this measurement. याचा परिणाम काय होईल? जे खालच्या स्तरावर जे कोर्ट आहे इथे त्या प्रोसेसचा मिसयूज केला जाऊ शकतो आणि जे सिस्टम आहे आपली डाटा कलेक्ट करणं स्टोअर करणं यांच्यावरती खूप बर्डन पडेल. Given that this record will be stored for 75 years from the time of collection, 75 वर्षापर्यंत हा डाटा स्टोअर राहणार आहे. The law has been criticized of being disproportionate. It needs to be noted here that the new legislation allows that a person who has been arrested for an offense that is punishable by less than 7 years of imprisonment and is not an offense against women and children may not be obliged to allow taking his biological sample. It needs to be noted that the new legislation allows that person who has been arrested for an offense that is punishable by less than 7 years, 7 वर्षापेक्षा कमी शिक्षा असणाऱ्या गुन्ह्यामध्ये एखाद्या व्यक्तीला अरेस्ट केलेली आहे, कन्व्हिक्शन नाही म्हटलं, ओके, अरेस्टेड अँड नॉट ऑफेन्सिंग, आणि असा गुन्हा जो महिला किंवा मुलांच्या विरुद्ध नाहीये, यांच्या विरुद्ध असेल मग शिक्षा किती असू द्या त्याचा डाटा कलेक्ट करता येईल, पण महिला किंवा मुलांच्या विरुद्धचा गुन्हा नाहीये आणि त्या इतर गुन्ह्यामध्ये 7 वर्षापेक्षा कमी शिक्षा आहे, तर मग तिथं मात्र मे नॉट बी, त्या व्यक्तीकडून तुम्ही सॅम्पल घेण्यासाठी कंपल्शन करू शकत नाही. दिस इज डेफिनेटली अन इम्प्रुव्हमेंट ओव्हर द अर्लियर लॉ विच डिड नॉट अलाउ एनी सच रिफ्युजल. 1920च्या लॉ मध्ये तेव्हा व्यक्ती नाही म्हणू शकत नव्हता, इथं मात्र नाही म्हणू शकतो. इट ऑल्सो हेल्प्स allege concerns of disproportionate collection. However, given the option not to submit for measurement is limited to biological samples and is available at the discretion of the police officer, this section provides restricted relief. पण police officer चा बराचसा रोल आहे, let it be. Another very पुढचं challenge काय आहे, expressed by expert is that such collection can also result in mass surveillance. याचा परिणाम मास सर्व्हेलन्स वरती होऊ शकतो. लक्ष ठेवणं कंटिन्युअसली, हजारो लाखो लोकांवरती ऍट अ टाइम लक्ष ठेवणं. विथ डाटाबेस अंडर द लॉ बिंग कंबाइंड विथ अदर डाटाबेस सच ॲज सीसीटीएनएस. सीसीटीएनएस वरती ऑलरेडी प्रश्न आलेला आहे, कारण हा जो डाटा कलेक्ट होईल हा सीसीटीएनएस शी शेअर केला जाईल म्हणते. लास्टली, concerns are being raised that the present law violate the right against self incrimination under Article 23. हे वाचून ठेवणं प्री साठी. काही लोकांचं म्हणणं आहे की आर्टिकल 23 चं व्हायलेशन होईल बाबा of the Constitution of India. However, this argument is nebulous since the Supreme Court has already settled this point in State of Bombay versus Katikulu Oghad. The Supreme Court had conclusively held that a non-communicative evidence, that is evidence which does not convey information within the personal knowledge of the accused, cannot be understood. चला ठीक आहे, जजमेंट जाऊ द्या. What is way ahead? मग आता याचे पॉझिटिव्ह पाहिले आणि निगेटिव्ह पाहिले. आता याच्या पुढचे आपल्याला वे अहेड म्हणजे काय, फ्युचर काय आहे याचं किंवा काय करता येऊ शकतं. ऑलरेडी प्रश्न येऊन गेला आहे, सर्व पोलीस स्टेशन एकमेकांचे जोडणं, क्राईम अँड क्रिमिनल ट्रॅकिंग नेटवर्क सिस्टीम. ऑलरेडी मेन्स मध्ये आणि प्रिलिम्स मध्ये दोन्हीमध्ये प्रश्न 13-14च्या आसपासचा प्रश्न येऊन गेला याच्यामध्ये. आता मग करायचं काय पुढे? द अपोजिशन हॅज रेज ऑब्जेक्शन टू लॉ ऑफ सच इम्पोर्ट नॉट बिंग सबमिटेड फॉर पब्लिक कन्सल्टेशन or refer to parliamentary standing committee as was done for DNA technology use regulation within not which has benefited from such scrutiny. विरोधी पार्टीचं काय म्हणणं आहे की पार्लमेंटरी स्टँडिंग कमिटी कडे हे तुम्ही बिल दिलं नाही किंवा जनमत याच्याबद्दल अवेअर झालं नाही, लोकांना सुद्धा याच्याबद्दल काही माहिती नाही. ओके, जसं तुम्ही डीएनए टेक्नॉलॉजी रेग्युलेशन बिलच्या बाबत जनमतांमध्ये ते आली, लोकांचे ओपिनियन त्याच्याबद्दल घेतले, पार्लमेंटरी स्टँडिंग कमिटी काय म्हणते ते ऐकलं आणि त्याच्यानंतर बऱ्याचशा सुधारणा त्या बिलात झाल्या, त्याच्यात इकडे होऊ शकतात, पण तुम्ही केलं नाही असं विरोधी पार्टी म्हणते. The central government has responded to the criticism of the law, stating that privacy and data protection related concern will be addressed in the rule formulated under. Government काय म्हणते, जे रूल्स आम्ही बनवू अंडर मॉडेल प्रिझम मॅन्युअल, त्या रूल्स मध्ये मात्र काय now in the future of this law is unclear. A writ petition has been filed challenging the constitutionality of the law before the Delhi High Court. The court has issued notice to the central government for filing a reply. व्हॉइस ब्रेक होतोय, आलं लक्षात, म्हणजे आलं लक्षात. येस येस येस, आता क्लिअर असेल, आता क्लिअर आहे. फाईल दिली
फाईल केली आहे. त्याच्यावरती मग दिल्ली हायकोर्टाने सेंट्रल गव्हर्नमेंटचं म्हणणं ऐकलं. पण चांगला आहे हा, मेन साठी डायरेक्टली कामात पडू शकतो. सर्वांना कळलं असेल 1920 लॉ आणि आजचा लॉ मध्ये काय फरक आहे, आणि त्यानंतर या लॉचे पॉझिटिव्ह काय आणि चॅलेंजेस काय. क्लिअर झाले सर्वांना? कळले का सर्वांना? चल changing portraits not necessarily. National terror attacks, CPWD told to resolve MP's complaints. India slammed China. Leader of UNOGP. हो हो हो, आवाज कट होता है. Probe into Purple lost vision but did not give up. 2-second anomaly led to the unprecedented satellite. हो पण नेटवर्क व्यवस्थित थांबत 2 मिनिटं. आता येतो का क्लिअर आवाज? आवाज येतोय का? नाही. ठीक आहे, बघूया आता पुढं. 2-second anomaly led to अंडर परफॉर्मन्स ऑफ सॅटेलाइट मिशन. आपलं सॅटेलाइट मिशन थोडस गडबड झाली त्याच्यामध्ये. तर ते फेल्युअर नका म्हणून म्हणजे त्याला एका ऑर्बिट दुसऱ्या ऑर्बिट मध्ये गेलं. लॉन्च तर झालं फक्त ऑर्बिट चुकली. Will Harivansh remain RS deputy chairman? Absolutely bogus. Nitishant claimed that he wanted to VP head up. Break the illegal drug supply chain, says Stalin. ड्रग शॉर्टेज हॉन्ट्स HIV पॉझिटिव्ह कम्युनिटी. ड्रग शॉर्टेज होत आहे म्हणजे औषधाची कमतरता आहे म्हणते आपल्या इथे. जयराम रमेश अपोजेस प्रोव्हिजन फॉर वाईल्ड लाईफ बिल. बिल आहे ते बघूया जरा. एक सेकंड मग बघून घेऊ. A week since the Lok Sabha passed Wildlife Bill Amendment, Jairam Ramesh, Chairman of Parliament Standing Committee on Wildlife and Climate Change, has objected. The approved bill allows the transfer and transport for religious or any other purpose of a captured elephant. Okay. जे पकडलेले एलिफंट आहे यांचे ट्रान्सफर एका ठिकाणी दुसरीकडे त्यांची वाहतूक करणं धार्मिक कामासाठी अलाउ करतं म्हणते. A deviation, Mr. Ramesh alleged, from the committee's recommendation that they be allowed only for temple elephants. फक्त टेम्पल साठीच, टेम्पलचे जे हत्ती आहेत त्यांच्यासाठीच म्हणते. The standing committee was clear that exceptions should be made only for the captive elephants owned by religious institution. म्हणजे हत्तींना एका ठिकाणी दुसरीकडे ट्रान्सफर करणं हा जो अपवाद आहे हा फक्त रिलीजियस इन्स्टिट्यूशन ताब्यात जे हत्ती आहे यांच्यासाठीच असा. बट यू हॅव एक्सपांडेड द अँबिट ऑफ एक्सपान्शन इन एव्हरी ओपन एंडेड अँड लूज मॅनर. पण हे जे बिल मध्ये जे आहे रिलिजियस एन्डॉनमेंटच्या ताब्यात असणारे हत्ती हा जो शब्द आहे. Animal rights group too have objected this amendment at a time when countries, citizens and courts are increasingly making decisions against keeping in intelligent animals in captivity. This amendment law sends our country back to dark ages. खुशबू गुप्ता म्हणजे नाही ठेवायला पाहिजे म्हणते पाणी. डबल स्टॅम्प. Wildlife Protection Bill, which was introduced in Lok Sabha in 2021, winter session, was sent to the committee for discussion. After 4 months of deliberation, April this year, the committee submitted its report on the proposed wildlife. The thrust of the bill is to amend wildlife protection 1972 by increasing the species protected. Increasing the species protected under the law and ensuring that Indian law is aligned to the Convention of International Trade. हे CITES. हे CITESचं लॉंग फॉर्म सुद्धा प्लेनली विचारलेलं आहे. म्हणजे आपलं उद्दिष्ट काय सध्या गव्हर्नमेंटचं की त्या ऍक्ट मध्ये अशा सुधारणा करायच्या की साइट्सची ते मॅच होईल. मिस्टर रमेश also pointed out that the committee's recommendation for the function of the State Board for Wildlife were rejected
अँड वुड प्रोड्यूस रबर स्टॅम्प. ठीक आहे, तर ते एकच लक्षात ठेवा की या ऍक्ट मध्ये आहे, याच्यानुसार हे करणार आहे. इन्क्रीजिंग द प्रोटेक्टेड स्पेसिस, म्हणजे संरक्षित प्रजातींची संख्या वाढवायचं चाललंय. Youth employment declined in India, says ILO. SC reserves order in EPFO case. Manipur government fiat to employees. China's PLA museum highlights 1962 war Galwan Valley clashes. The main focus of the exhibition in Beijing's military museum is on President Xi Jinping's contribution, which is placed on par with the Mao. ठीक है, जाओ. Taiwan says China's threat still remains. Taliban cleric killed in Kabul explosion. रोजच चालू राहते. Russia is a state sponsor of terrorism. कोण म्हणते असं? Russia is the state sponsor of terrorism. China was 118 million in assistance to Nepal. Dozens in China infected with Langya virus found in stews. There is no evidence of human-to-human transmission. हटाओ. Hope that the historic bronze. ओके, स्पोर्ट आला इकडे. या स्पोर्ट वरती चांगला म्हणजे चांगली अचिव्हमेंट राहिली या स्पोर्ट मध्ये. तर बघूया लास्ट. आजच्या एडिटोरियल नाही आले. कोणतं आजचं पत्र आजच आहे ना? फ्रायडे. हो, फ्रायडे एडिटोरियल नसते वाटते. हा, याच्यावरती क्वेश्चन मी सांगितलेला कळला का सर्वांना? कारणे व उपाय लिहिता येईल का 150 शब्दापर्यंत? 5-6 कारण तर मीच तुम्हाला सांगितलंय. आणि उपाय, त्याच्यावरती उपाय लिहिता येईल? प्रश्न काय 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 श्रीराज काय नाही? मी आधीच प्रश्न सांगितला याच्यावरती. लेट जॉईन केलं का श्रीराज? आवाज क्लिअर नाही. ओके, हा, तर हा प्रश्न लिहा. कारण की भारतामध्ये पावसाळ्यामध्ये किंवा मान्सून सीझन मध्ये समुद्रात तर होतातच ना दुर्घटना, पण इव्हन नद्यांमध्ये सुद्धा बोट उलटून मृत्यू होण्याचं प्रमाण किंवा अशा घटना नेहमी ऐकायला येतात. तर या घटनामागचे कारण काय असू शकतात? एक, आणि दुसरं की अशा घटना न व्हाव्या यासाठी प्रशासनिक आणि स्थानिक लेवलवरती काय उपाययोजना करता येतील, हा प्रश्न. पुढं हे काय डेंजर ऍबडक्शन अजूनही. हा एक प्रिलिम साठी फक्त. दुसरं हे प्री आणि मेन्स दोन्हीच्या अँगलने करून ठेवा. 2022 झालं, 75 वर्ष इंडिपेंडेंट होऊन झालं, तर राज्यांच्या सीमाचे वाद अजून चालूच आहे. केंद्र काय करतं काय माहिती. 2 प्रश्न. आज एडिटोरियल नाही गेलं. हा, हे फुलकारी हे एक प्रिलिम साठी फक्त. कपड्यावरची आहे, कुठली आहे? हे एक. राजीव केस सगळं लिहू नका, म्हणजे लिहिण्यात नाही. हा, हे एक महत्वाचं आहे मेन्स साठी, आधीच मी सांगितलंय. छान आहे एडिटोरियल. न्यूज म्हणूयात ती, नॉट एडिटोरियल एज सच. हे काही एवढं नाही आहे खास. इकडे पण काय नाही. ठीक आहे, 2 दिवस जरा तब्येत बरी नव्हती म्हणून तुमचं सेशन कंडक्ट नाही करू शकलो. उद्या कंटिन्यू करू आपल्या रेग्युलर टाइमला. कॉपी पाठवतो मी. ठीक आहे, ओके. चल, परत वाचून घ्या आणि ज्या नोट्स सांगितल्या त्या लिहून काढा, आणि जे क्वेश्चन आन्सर सांगितले ते पण लिहून काढा. सिस्टमॅटिकली लिहा फक्त. चलो, बाय देन.